भावाशींनो, या वर्षी तुम्ही मे महिन्याच्या सुट्टीत गावात काय केलास? माझी तर पंचायतच झाली. कशी काय? आपण हे मुंबईच्या भाषेत बोलतो, मग गावची लोक हसतात माका. अरे सेम पंचायत माझी पण झाली. अरे शेवटच्या 10 दिवसामध्ये मी गावची भाषा शिकलोय आणि परत मुंबईत येऊ लागला. अरे पाठकडा जाऊन दे, माझा कोकणातला गाव एवढा लांब म्हणा जाऊकच 10 तास लागतं. देवगड ह्यात कायच नाही. आमचं गाव एवढा लांब 12 तास लागतं. कुडाळ. तुम्ही दोघांनी गप्प बसा. माझा गाव एवढा लांब ना की जाऊ 16 तास लागतं. सावंतवाडी. काय फाकांड्या नको मारू सर. माझे बाबा म्हटलेले 12, 13, 14 तास लागते. ते आहे ना सावंतवाडी स्टेशनला जाऊ लागतात. तिथून पुढे 2 तास आमचं गाव लांब काय गावचं रस्तो खराब आहे ना. ती तुमचं सांगते, आमच्या गावात एवढी मोठी नदी आहे ना, रात्रीचे आम्ही कुर्ले पकडून जातो. आता काहीच नाही. तुमच्या नदी एवढं तर आमचं व्हाळा. आणि त्या व्हाळात आम्ही काय करतो माहितीये? आता व्हाळात आपण काय करू जातो? अरे आमच्याकडे नदी पण नाही आणि व्हाळ पण नाही. आमच्याकडे समुद्र. तो पण दरवर्षी आमच्या गावाजवळ येतात. मायनिंग चालू आहे गावात. डोंगर इकून जातात. तामारंदे, आमच्या गावात एवढी मोठी शेती आहे ना, इथे करू काय ना 10 डोळा लागतं. अरे आमच्या गावात एवढी मोठी शेती आहे ना की आमची स्वतःची गुरच फक्त 12. आमच्याकडे गुराच नाही. अरे आम्ही शेतीच नाही करणार. आमच्या गावात एवढी मोठी पोच आहे ना, रेशनिंग वर आमचा गहू आणि तांदूळ फुकट गावतात. मोठं माणूस. मुलांनो, अरे मे महिना संपला आता प्रमाण भाषेत बोलायची सवय लावा. चला गुरुजी. हा चालेल गुरुजी. हा